हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर चला आज ना मी तुम्हाला माझ्या कोकणातल्या गावातलं देवदर्शन घडवणार आहे, कारण की आज माझा गावातला दुसरा दिवस आणि आज आम्ही चाललोय देवदर्शन करण्यासाठी। काल मी आले म्हणजे ज्या दिवशी देव बसलेत ना त्या दिवशी आम्ही पुण्याला पोहोचलो। पुण्यात काही राहिलो नाही, त्याच्यामुळे लगेच गावी आलो आणि थोडासा आराम वगैरे रात्रीचा केला, उशीर झाला घरी यायला। आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेलो, तर तो व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे, पाहिला नसेल तर पहा। आणि संध्याकाळच्या टायमाला आता आम्ही देवदर्शन करण्यासाठी निघालो। गावामध्ये खूप सारे मंदिर आहेत, माझं गाव खूप मोठं आहे। जे माझे व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून पाहतायत ना तर त्यांना माहिती आहे माझं गाव कोणतं आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे, आज माझा पहिल्यांदा व्हिडिओ पाहतायत तर त्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी थोडक्यात वर्णन मी माझ्या गावाविषयी करते। तर मी रायगड जिल्ह्यामधले आहे आणि महाडपासून 30 किलोमीटरच्या अंतरावरती हे शिवतरघळई गाव आहे। याच्या सर्व बाजूनी उंच उंच पर्वत असून वाघजाई दरीच्या कुशीत हे गाव वसलेलं आहे। आणि याच गावामध्ये काळ नदीचा उगम झालाय, नंतर ही नदी सावित्री नदीला जाऊन मिळते। तसेच या नदीच्या काठावरती कुंभे शिवतर, कसबे शिवतर आणि आंबे शिवतर या 3 गावांच्या वस्त्या इथे आहेत। तर या 3 पैकी मी कुंभे शिवतरमधली आणि हे सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात असलेलं सह्याद्रींच्या रांगांमध्ये वसलेलं हे माझं सुंदर गाव। तर पहिल्यांदाच मी आले गाव देवतेचं दर्शन घेण्यासाठी। तर माझ्या गाव देवतेचं नाव आहे कुंभळजा देवी। तर आम्ही तिथलं दर्शन घेतलं आणि त्याच मंदिराच्या बाजूला शिवजींचं सुद्धा मंदिर आहे। तर तिथलं काम चालू होतं म्हणून आम्ही आतमध्ये काही गेलो नाही, पण बाहेरून दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालोय कुलदेवतेचं दर्शन घेण्यासाठी। आता हे ग्रामदेवतेचं मंदिर आमच्या गावापासून थोडंसं लांब होतं, म्हणून पहिल्यांदाच आम्ही ह्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतलं आणि दर्शनसुद्धा लांबून घेतलं, कारण की गाव मोठा असल्यामुळे सुताक सुयार ह्या गोष्टी येतच असतात। तर ह्या वेळेस ना आम्हाला सुतक होतं आणि त्याच्यामुळे देवीची ओटी काही भरणं झालं नाही, नंतर सासूबाई येतील आणि ओटी वगैरे भरतील। तर चला थोडक्यात ना मी ग्रामदेवतेविषयी मी तुम्हाला सांगते। गावावर संकट येऊ नये म्हणून एखाद्या रक्षणकर्त्या देवाची किंवा देवीची स्थापना करून त्यांचे मंदिर उभारायचे आणि गावातील सण उत्सव या मंदिराच्या साक्षीने पार पाडायचे, अशी पूर्वपार प्रथा आहे। हे दैवत पूर, दुष्काळ, भूकंप यासारखी नैसर्गिक संकटे, रोगराई इत्यादीपासून गावाचे रक्षण करते, असा समज या गावातील लोकांचा असतो आणि ही प्रथा कोकणामध्ये फार प्रमाणात बघायला भेटते। आता आम्ही आलोय आमच्या घरच्या देवाच्या दर्शनासाठी, म्हणजे कुळदेवतेचं दर्शन घेण्यासाठी। तर कुळदेवतेविषयी सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला सांगते। प्रत्येक घराण्याचे एक कुळदैवत असते। बहुतेक घरांमधून लग्न, मुंज, वास्तू, मंगळ कार्य अशा मोठ्या कार्यक्रमांमध्ये कुळदेवतेचा खूप मोठा वाटा असतो। कुळदैवत किंवा कुळदेवी म्हणजे काय, हे सर्व प्रश्न दिवसांदिवस अनुत्तरित होत आहेत। विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की धावपळ सुरू होते। आपल्या आध्यात्मिक आणि उन्नतीसाठी ज्या देवीची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो, त्या देवतेला कुळाची कुळदेवता म्हणतात। थोडक्यात काय तर आपल्या कुळाचे वंशाचे रक्षण करणारी देवी म्हणजे कुळदैवत होय। तर आता आम्ही आलोय विठ्ठल रुक्मिणी देवीच्या मंदिरामध्ये। तर इथे ना आमच्या गावातल्या मुलांनी क्रिकेटमध्येही इतकी बक्षिसं मिळवलेली आहेत आणि पूर्ण मंदिर बक्षिसाने भरलेलं आहे। तर इथे पाहू शकता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि बाजूलाच हनुमंतांची सुद्धा मूर्त आहे। तर आता तिथलं दर्शन घेतलं आणि ह्याच मंदिरामध्ये आमच्या गावाची देवीसुद्धा बसवलेली आहे। तर आता आम्ही देवीचं दर्शन घेऊ आणि या निमित्ताने या नवरात्रीमध्ये 9 दिवस पूर्ण गाव एकत्र येतो। संध्याकाळी आरती होते, रात्रीच्या टायमाला गरबा होतो आणि खूप मजा येते, किंवा बाहेरून देवाचं दर्शन घेणारी लोकंसुद्धा येतात। वर्षातून एकदा गाव देवतेचं आणि कुळदेवतेचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून यावं। ज्यांना वर्षभर येता येत नसेल ना तर त्याने नवरात्रीमध्ये येऊन देवांचं दर्शन घेऊन जावं। तर आता हे आमच्या गावाच्या दुसऱ्या बाजूला जणी मातेचं मंदिर आहे, तर तिथे सुद्धा आम्ही दर्शनासाठी आलोय। आम्ही सुट्टीला गावी आलो ना की प्रत्येक टायमाला देवांचे दर्शन करतो।
मग अगदी महिन्यातून एकदा येऊ किंवा दोनदा त्यावेळेस आम्ही दर्शन घेऊन जातो. आता सगळ्या देवांची दर्शनं झाली आणि घरी आले, स्वयंपाक बनवते. थोडासा उशीर झाला होता, देवांचे दर्शन घेतोपर्यंत रात्रीचे 7:30 झाले होते. आणि आज मी बनवते रात्रीच्या जेवणासाठी पावभाजी. पाव विकत आणलेत आणि भाजी बनवते आणि त्याच्यासोबत थोडासा भातसुद्धा बनवते. सांगितलं आहे फ्राय राईस बनवायला, पण गावाला सगळ्याच वस्तू भेटतात असं नाही. आता फ्राय राईस बनवण्यासाठी पत्ताकोबी लागते किंवा बीन्स लागते, शिमला मिरची लागते, कांद्याची पात लागते. तर ह्या वस्तू माझ्याकडे नव्हत्या. माझ्याकडे जितक्या भाज्या होत्या ना तर त्या मी टाकलेत आणि त्याच्यापासून फ्राय राईस बनवला. फक्त एकच होतं की फ्राय राईसचा मसाला माझ्याकडे होता, बाकी चिली सॉस, सोया सॉस ह्या गोष्टी काहीच नव्हत्या. तरीसुद्धा बनवला आहे, कारण का गावाला कसंही स्वयंपाक बनवा, गावच्या पाण्यामध्ये खूप ताकद असते. स्वयंपाक खूप छान होतो, टेस्टी होतो आणि त्याहूनपेक्षा चुलीवरती जर बनवलं ना तर आणखी छान लागतो. तर आता इथे पावभाजीची भाजीसुद्धा मी बनवून घेते. पावभाजीच्या सगळ्या भाज्या माझ्याकडे होत्या तर त्या मी शिजवून घेतल्या आणि पटकन अशी फोडणी देऊन घेतली. पटापट स्वयंपाक बनवून घेते इथे, कारण की रात्री आम्हाला गरब्यालासुद्धा जायचं आहे. गरबा मला बघायचं आहे गावामधला, आणि गावातल्या खूप साऱ्या महिला मला बोलत आहेत की व्हिडिओ बनव, आम्हालासुद्धा तुझ्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. तर प्रयत्न केला आहे त्यांनासुद्धा घेण्याचा. आणि आता इथे पावभाजीची भाजी बनवून झाली, थोडीशी आटून घेतली, घट्ट केली, कोथिंबीर घालून घेते. फ्राय राईस तर मी बनवून घेतला. आणि हे सगळं झाल्यानंतर मला पावसुद्धा गरम करून घ्यायचे होते. आता इथे काही बटर वगैरे काही मिळत नाही. गावामध्ये एकच दुकान आहे, तरी बऱ्यापैकी ह्या गावामध्ये सामान मिळतं. गाव मोठा असल्यामुळे ना गरजेला लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथे मिळतात. आता बटर वगैरे हे गावातली लोकं तर खात नाहीत. कधीतरी जर शहरातून कोणी आले तर ते लोक हे अशा वस्तू बनवतात आणि गावच्या लोकांना खाऊ घालतात. आता आम्ही आज सुट्टीला आलो ना की असं काही ना काहीतरी बनवतो, कारण का माझ्या सासूबाई हे काही बनवत नाहीत आणि त्यांनासुद्धा खावंसं वाटतं. पण आम्ही कोणी आलो ना तर आम्ही त्यांना बनवून देतो. माझी नणंद आली तर त्यासुद्धा बनवतात. आम्ही आलो की आम्ही हे असं काही ना काहीतरी बनवून खातो. तर आता इथे सगळं झाले. सकाळी नाश्त्याला इडली, चटणी, ढोसे हे सगळं बनवलं होतं, तर त्यातल्या इडल्या राहिल्या होत्या, त्या पण आता आम्ही संपवून टाकल्या. मस्त सर्वांनी एकत्र बसून आम्ही जेवण केलं आणि पटापट भांडी वगैरे साफ करून घेतली, किचन ओटा साफ केला, फरशी वगैरे पुसून घेतली आणि गरब्याला जाण्याची तयारी. तर गरब्याला मी काही नाचणार नव्हते. रुद्राला खूप उत्सुकता होती, कधी जातोय मी गरब्याला आणि कधी नाचतोय गरबा. तर आता ती मस्त अशी तयार झाली आणि आम्ही आता चाललो आहे गरब्याला. तर गावामध्ये मंदिर आहे आणि माझं घर थोडंसं लांब आहे. तर आम्ही आता बॅटरी वगैरे घेऊन मंदिरामध्ये आलो आहे आणि सुरुवात होते गरब्याला. इथे तुम्ही पाहू शकता छोट्या मुलांपासून सुरुवात झाली. रुद्राने सुद्धा सुरुवात केली आणि आता मेन सुरुवात झाली गरब्याला. तर इथे ना मी गरब्याचं गाणं काही लावणार नाही आहे, कारण का मला कॉपीराईट पडेल आणि माझी इतकी मेहनत फुकट जाईल. त्याच्यामुळे मी गरब्याचं गाणं नाही लावणार. हे जे म्युझिक आहे ना तर ह्या म्युझिकवरतीच मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान गरबा खेळतात गावातली मुलं मुली, खूप मजा येते, सगळे एकत्र येतात आणि एन्जॉय करतात. तर चला आमचा गरबा बघा तुम्हीसुद्धा.